नमस्कार मित्रांनो, मी सागर बागवे आणि आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करताना. तर मित्रांनो, आता माझ्या बरोबर आज सुमिता. तर आता सकाळी आम्ही बरोबर 6:30 वाजले. तर आता आम्ही चाललो आमच्या तिट्यावर, उमर तिट्यावर मारुती मंदिरात. तर आज हनुमान जयंती. तर तुमका सगळ्यांका हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय बजरंगबली, तोड दुश्मन के नाही. चला तर आपण जाऊया आता मंदिरात. आणि मित्रांनो, आज कार्यक्रम होत मंदिरात म्हणजे सत्यनारायणाची महापूजा आणि त्याचबरोबर भजना होत. रात्री दशावतार नाटका, काही पौराणिक नाटका आणि ज्या कंपनी नाटका त्या कंपनीचं नाव श्री गणेश भवन दशावतार नाट्य मंडळ उमरट, मालक आप्पा दळवे. चला तर आपण आजचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण सकाळपासून संध्याकाळ आम्ही तुमका सगळा ह्या व्हिडिओ दाखवणार असतो. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता आम्ही हनुमान मंदिरात खाली तिट्यावर. तर आता वाजले 6:30 आणि आता 6:30 वाजता हनुमान जन्मोत्सव ह्यो कार्यक्रम असा. तर बघा मंदिरात गेला आम्ही, मागे तुम्ही बघू शकता मंदिरात. तर चला तर आता मंदिरात जाऊया आणि देवाचं दर्शन घेऊया आणि त्यानंतर परत व्हिडिओ सुरुवात करूया. दशरथा अश्वमेध तू करी चार. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुकामार्थसाधति. प्रथमनाम वक्रतुण्डधुसरे कदन्तदे श्री कृष्णविन्दाभ्य जवदे गजवक्रते पार्श्वे श्रीलम्बोदरसादे विघ्ननावदे स्वातवे विघ्नराजेन्द्र माटवे सुम्रवर्णदे नवे श्री बालचन्द्रधावे श्री विनायक चक्रावे गणपति वारावे श्री गजानन देवनावे श्री बाला श्री संध्या महेन्द्र विघ्न विदीनते जाला प्रभु तू सर्वसिद्धिदे. विद्याजाला मे विद्याधना जाला मे धनं पुत्राजाला मे पुत्रमुक्षाजाला मे जपदा गणपति स्तोत्र सामासा हे पड़े गौर जपुण होता मे सिद्धि न संगया.
नारदानी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्रे श्रीधरानी मराठी तत्त्वज्ञानवादिले नारदपुराणे शंकरनाथनं गणेश स्तोत्रं संपूर्ण ओम गण गणपते नमः ओम गण गणपते नमः ओम गण गणपते नमः श्री स्वामी समर्थ महाराजाय नमो नमः श्री विष्णु सहस्रनामावलिः अथ ध्यानं श्री कृष्ण विद्यार्थ विष्णुदिव्य सहस्रनामं जपं करिष्ये इति संकल्प सर्वपापक्षार्थे श्री पुरुषोत्तमाराधेनं जपे विनियोगः शान्ताकारं विजयशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं एकवर्णं शिवाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरणं सर्वलोकैकनाथं यस्य स्मरणमात्रेण जन्मसंसारबन्धनात् विमुच्यते नमः तस्मै विष्णवे परविष्णवे नमः समस्तभूतानामादिभूताय प्रभुते अनेकरूपरूपाय विष्णवे परविष्णवे इति ध्यानम् ॐ नमो भगवते वासुदेवाय ओम विष्णुवशकार भूतभवप्रभो भूतकृत भूतभूतभाव भूतात्मा भूतभावना भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमं गति अव्ययाभूतासाक्षी क्षेत्रज्ञमग्रमेव च योगो योगविन्दानेता प्रधानपुरुषेश्वरा नारसिंहपुत्रीमान् केशवा पुरुषोत्तमः सर्वसर्वशिवस्थानं भूताद्यव्यया सम्भवा भावना भर्ता प्रभावा प्रवीश्वरः स्वयं भूषम्भुवादित्य पुष्कराक्षमासुना अनाधिनिधनं दाता विधाता दातुर्कमा प्रमेय ऋषिकेशोपमो विश्वकर्मा मनुदत्ता श्रीशो शक्तिरोगरागरायता कृष्णलोहिताख्यप्रसभना प्रभुतशुद्धामं पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणदेश प्रजापति हिरण्यगर्भभूगर्भं माधवा मधुसूदना ईश्वरा विक्रमी संविष्णे दादिविक्रमं क्रमा अनुत्तमं वरादरज कृतज्ञ कुटि आत्मवान् सुरेशं शरणं शर्म ईश्वरेशा प्रजावाहं सर्वसर्व्याववर्तय सर्वदर्शना अजः सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादिहितः ऋषाकवियमे आत्मा सर्वयोगविनिष्ठा वसुवर्णना सत्यसमात्मा समितात्मा अमोघपुण्डरीकाक्षरुषकर्मा ऋषाकविरुद्रभौषीरावभुविश्वयोनिर्जिष्वा मृता माधवा सर्वंगा सर्वविद्वान् विश्वसेनं जनादना वेदो वेदविदकवेदाङ्गवेदविदकवि लोकादक्ष धर्मादक्ष कृतामृताचतुरात्मा चतुरीह चतुर्विश्वसर्वभुजा प्राजिष्णु भोजन भोक्ता सहिष्णु जगदादिजा नोग विजय देता विश्वयोनि पुनरभूपेन्द्रा वामना प्राचो मोग सुचुर्दिता अतिद्वय संकर सर्ग दुधा नानिमाय मा वेदवे चेतदा योगी माधवा मधुवादित्यो महामाय मोक्षाहमावला महाभूति महावीर महाशक्ति महाभूति निन्द्रय श्री मानमे आत्मा महादेवमहेश्वरमय कर्ता श्रीनिवासस्तागति अनिरुद्ध दुराण गोविंद प्रोहितापति परिजित मनः प्रणमिजोत्तमा इंद्रनाभा पद्मनाभा स्वर्णलिंगो सर्वांगी ईश्वरा महावंदा महाकर्ता महाभूता महानिधि भावना अमृतामृतं सर्वज्ञं सर्वलोका सुलभा सुरतजित चतुर्विद्रामना दिवोगौतमरतुलचारणा सहस्रादि सत्यजीव सत्य धातुत्वाहना मुख्यं कलित भयभूत भयनाशना अनुग्रहजगतस्कुलगुणबुध निर्गुणमान अद्भुत स्वर्गदास्य पारंगोषं शोधना भारत करी योगी योगी सर्वकामदा समन्वनाम कृष्णवायुवाना धनुर्धनो वेद दंडधनैतादमा प्राज्य सर्वदा निहन्नानि मायमा सत्त्वान सात्विक सत्य सत्य धर्मपरायणा अभिप्राय तिहारि अहं प्रेरति वर्धना विहायति ज्योति सूर्य प्रभु दैवरव हरिरोचन सुर सविता विरोचना अनंत भोक्ता सुदनेक जगज अनिग्रहण ददामि लोकाधिष्ठामतुदा सनातन सनातन कपिल कपियव्यया स्वस्ति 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 भूपसंरक्षणा औरंगकुंडली चक्री विक्रमी भूषे शासना जगदापि सुंदर सुजर धोरीकरा क्रूरपेश्वर रक्त दक्षिणासिना वा विभतमवित भय पुण्य प्रभंगना उत्तारण दुष्कृत्या पुण्य पुष्प स्वप्ननाशना विहा रक्षण संत जीवन प्रवृत्तानंद रूपानंद श्रीजित भंगभयाभा चतुरस्कटिरात्मा विदित व्याधिशरिशानादि भुवर लक्ष्मी सुवीरर्जुनांगदा जनजनादि भीम भीम परागमा आधारनिलयाधाता पुष्कहासमजागरा उपजातदाचार प्राणसंपूर्ण प्रणाम प्रमाण्यं प्राणनिलयं प्राणभूत प्राणिगुणा त्वत्वंतविवेकात्मा जन्म भक्तिजरानिका भूभवतपुरता श्रीजा प्रपितामह यज्ञेश्वरी यज्ञांग यज्ञांग यज्ञवाहना यज्ञभूतवतो यज्ञो यज्ञभूत यज्ञसाधना यज्ञानकृत यज्ञगुह्याम अन्नात्मेव च आत्मयोनिन्दात वैखानसामगायना देवकी नंदना त्रष्टा सिद्धि जपापनाशना शंकुरदनदिके चक्रीधारंगदाधरा रतांगपाणि अक्षोभ सर्वप्रहणायुधा ओम नमः
दिव्योः सर्वांगी श्वेतरा महारन्दा महागर्ता महाभूता महानी मुंड वंदर वचन पावनालाम सामगमुद उत्तरवन्यं तवोंका सुलभा सुलजित जप्रेत सुरामना योगो दुंबर सरसदा विश्वे स्वर्ण दिव्योः सर्वांगी श्वेतरा महारन्दा महागर्ता महाभूता महानी मुंड वंदर वचन पावनालाम अमृतां व्यामृतं सर्वज्ञं सर्वतोमुखा सुलभा सुलजित जप्रेत सुरामना योगो दुंबर सरसदा सुरना सहस्रादि सप्त जीव सप्तेधा सप्तवाहना पूजन कथित भयभूत भयनाशना अनुभूत कुट सुरभूत तिरुन्मान अद्भुत स्वर्ग सास्य पारण गोविंद शोधना भारत करी योगी योगी सर्वकामदा आसन सुन जान सुवर्णवायुवाना धर्म वेद धर्मैलादमा अपराधि सर्व यंधान्य मायमा सत्वान सात्विक सत्य सत्य धर्मपरायणा अभिप्राय सिखाय अम्पेर वदना विहाय जगते ज्योति सूर्य भूग भूत विरोचन सूर्य सवितारोचना अनंत भूग भोक्ता सुखदनेक जगज अनिग्रहण ददा मजे लोकाधिष्ठा मातुदा सनातन सनातन कपिल कपि अव्यया स्वस्ति स्वस्ति उद स्वस्ति स्वस्ति भूग स्वस्ति लक्षणा अवरत सर्वमंगले चक्री विक्रम विवृज चाजना जप्तांतिक सत्य शिशुरष्टमरी करा कुरवेश्वर लक्ष्य रक्षणांजनावरा विद्वत्तमविद भय पुण्य श्रवण कीर्तना उत्तार दुष्कृतिः पुण्य दुःख सत्वनाशना वीरः रक्षणदंत जीवन प्रवसिता अनंत रूपानंत श्री जित महिमया पाद पुरस्य वीरात्मा विधि व्याधि जनिशानादि भुवर लक्ष्मी वीररुषांगदा जनजनाति भीम भीम परागमा आधारण्या राधा वृक्का जागरा उभदा सदाचार प्राणदम प्रणप्रणा प्रमाण्य प्राणीय प्राणभूत प्राणिवणा त्वं तद्विदेकात्मा जन्म मृत्युजरादिका भुवनं सत्तरुताल सविता परिता महायज्ञ यज्ञवाहना यज्ञभूतो यज्ञभूतस्रष्टा शिशिजपापनाशना शङ्खप्रसन्नदिगी चक्रीशा रङ्गज्योत्कदाधरा रथाङ्गमानीय क्षोभ सर्वप्रणामिदा ओम नमैते श्री स्वामी समर्थ महाराज की जय। महागणपति देवता निधि देवता
तर
तर मित्रांनो आता सत्यनारायणाची महापूजा वगैरे झालेली असा आणि त्याचबरोबर प्रसाद पण अजून दाखवून झालेलो असा आणि तुमका आता आम्ही दाखवलं आहोत जेवण पण तयार झालेलं असा. तर आता थोड्याच वेळात महाप्रसादाची वेळ चालू होतली आहे. तर आता आम्ही पण खूप भूक लागली आहे कारण सकाळी लवकर येलो तर आम्ही पण आधी पहिल्याच पंक्तीत बसतलो. चला तर चला तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण हे थांबूया. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ कसं वाटलं हे कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बाकी आम्ही तुमका सगळं दाखवलं फक्त आता रावला तर दशावतार नाटक तर आता 8:30 वाजता रात्री तर त्याचा व्हिडिओ आम्ही वेगळं टाकणार आहोत. तो उद्या तुमका व्हिडिओ येत नाटकाचो. चला तर परत आपण पुढच्या व्हिडिओत नक्की भेटूया.